कुडाळ शहरातील मोकाट जनावरांमुळे नागरिक हैराण झालेले असताना कुडाळ नगरपंचायतीचा कोंडवाडा मात्र रिकामाच आहे। पान बाजारातील नगरपंचायतीच्या इमारतीत असलेल्या या कोंडवाड्यात एकही जनावर कोंडलेलं नाही। कोंडवाड्याची दुरावस्था असून तिथं ना जनावर आहेत ना त्यांच्यासाठी चारा पाण्याची कोणती व्यवस्था। मागील अनेक दिवसांपासून कुडाळ बाजारपेठेत मोकाट जनावरांचा सुळसुळाट सुरू झाला आहे। त्यामुळे भाजी विक्रेत्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय। तसंच रस्त्यावरती बिंदासपणे फिरणाऱ्या या जनावरांमुळे वाहन चालकांनाही अडथळा निर्माण होत आहे। त्यामुळे अपघात होण्याची शक्यताही वाढली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।